ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿಹಿ ಓಂ. ಅಥಾತಸ್ತ್ರಿಶ್ರೇಷಣೀಯಮಧ್ಯಾಯಂ ವ್ಯಾಖ್ಯಾಸ್ಯಾಮಃ. ಇತಿಹಸ್ಮಾಹ ಭಗವಾನಾತ್ರೇಯಃ. ಇಹ ಖಲು ಪುರುಷೇಣಾನುಪಹತ ಸತ್ವಬುದ್ಧಿ ಪೌರುಷ ಪರಾಕ್ರಮೇಣ ಹಿತಮಿಹ ಚಾಮುಷ್ಮಿಶ್ಚ ಲೋಕೇ ಸಮನುಪಶ್ಯತಾ ತಿಸ್ರ ಏಷಣಾಃ ಪರ್ಯೇಷ್ಟವ್ಯಾ ಭವಂತಿ ತದ್ಯಥಾ ಪ್ರಾಣೇಷಣ ಧನೇಷಣ ಪರಲೋಕೇಷಣೇತಿ. ಆಸಾಂ ತು ಖಲ್ವೇಷಣಾನಾಂ ಪ್ರಾಣೇಷಣಾಂ ತಾವತ್ ಪೂರ್ವತರಮಾಪದ್ಯೇತ. ಕಸ್ಮಾತ್ ಪ್ರಾಣಪರಿತ್ಯಾಗೇ ಹಿ ಸರ್ವತ್ಯಾಗಃ. ತಸ್ಯಾನುಪಾಲನಂ ಸ್ವಸ್ಥಸ್ಯ ಸ್ವಸ್ಥವೃತ್ತಾನುವೃತ್ತಿಃ ಆತುರಸ್ಯ ವಿಕಾರಪ್ರಶಮನೇ ಅಪ್ರಮಾದಃ. ತದುಭಯಮೇತದುಕ್ತಂ ವಕ್ಷ್ಯತೇ ಚ. ತದ್ಯಥೋಕ್ತಮನುವರ್ತಮಾನಃ ಪ್ರಾಣಾನುಪಾಲನಾದೀರ್ಘಮಾಯುಃ ಅವಾಪ್ನೋತೀತಿ ಪ್ರಥಮೇಷಣಾ ವ್ಯಾಖ್ಯಾತಾ ಭವತಿ. ಅಥ ದ್ವಿತೀಯಾಂ ಧನೇಷಣಾಮಾಪದ್ಯೇತ. ಪ್ರಾಣೇಭ್ಯೋ ಹ್ಯನಂತರಂ ಧನಮೇವ ಪರ್ಯೇಷ್ಟವ್ಯಂ ಭವತಿ. ನ ಹ್ಯತಃ ಪಾಪಾತ್ ಪಾಪೀಯೋಸ್ತಿ ಯದನುಪಕರಣಸ್ಯ ದೀರ್ಘಮಾಯುಃ. ತಸ್ಮಾದುಪಕರಣಾನಿ ಪರ್ಯೇಷ್ಟಂ ಯತೇತ. ತತ್ರೋಪಕರಣೋಪಾಯಾನ್ ಅನುವ್ಯಾಖ್ಯಾಸ್ಯಾಮಃ. ತದ್ಯಥಾ ಕೃಷಿ ಪಾಶು ಪಾಲ್ಯ ವಾಣಿಜ್ಯ ರಾಜೋಪಸೇವಾದೀನಿ ಯಾನಿ ಚ ಅನ್ಯಾನ್ಯಪಿ ಸತಾಂ ಅವಿಗರ್ಹಿತಾನಿ ಕರ್ಮಾಣಿ ವೃತ್ತಿಪುಷ್ಟಿಕರಾಣಿ ವಿದ್ಯಾಂತಾನ್ಯಾರಭೇತ ಕರ್ತುಂ ತಥಾ ಕುರ್ವನ್ ದೀರ್ಘಜೀವಿತಂ ಜೀವತ್ಯನವಮತಃ ಪುರುಷೋ ಭವತಿ. ಇತಿ ದ್ವಿತೀಯಾ ಧನೇಷಣಾ ವ್ಯಾಖ್ಯಾತಾ ಭವತಿ. ಅಥ ತೃತೀಯಾಂ ಪರಲೋಕೇಷಣಾಮಾಪದ್ಯೇತ ಸಂಶಯಶ್ಚಾತ್ರ ಕಥಂ ಭವಿಷ್ಯಾಮ ಇತಶ್ಚ್ಯುತ ನವೇತಿ ಕುತಃ ಪುನಃ ಸಂಶಯ ಇತಿ ಉಚ್ಯತೆ. ಸಂತಿ ಹ್ಯೇಕೇ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಪರಾಃ ಪರೋಕ್ಷತ್ವಾತ್ ಪುನರ್ಭವಸ್ಯ ನಾಸ್ತಿಕ್ಯಮಾಶ್ರಿತಾಃ. ಸಂತಿ ಚಾಗಮ ಪ್ರತ್ಯಯಾದೇವ ಪುನರ್ಭವಮಿಚ್ಛಂತಿ ಶ್ರುತಿಭೇದಾಚ್ಚ ಮಾತರಂ ಪಿತರಂ ಚೈಕೇ ಮನ್ಯಂತೆ ಜನ್ಮಕಾರಣಂ ಸ್ವಭಾವಂ ಪರಿನಿರ್ಮಾಣಂ ಯದೃಚ್ಛಾಂ ಚಾಪರೇ ಜನಾಃ ಇತಿ. ಅತಃ ಸಂಶಯಃ ಕಿಂ ನು ಖಲ್ವಸ್ತಿ ಪುನರ್ಭವೋ ನವೇತಿ. ತತ್ರ ಬುದ್ಧಿಮಾನ್ ನಾಸ್ತಿಕ್ಯಬುದ್ಧಿಂ ಜಹ್ಯಾದ್ವಿಚಿಕಿತ್ಸಾಂ ಚ ಕಸ್ಮಾತ್. ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ಹ್ಯಲ್ಪಂ ಅನಲ್ಪಂ ಅಪ್ರತ್ಯಕ್ಷಮಸ್ತಿ ಯದಾಗಮನುಮಾನ ಯುಕ್ತಿಭಿರುಪಲಭ್ಯತೆ ಯೈರೇವ ತಾವದಿಂದ್ರಿಯೈಹಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಮುಪಲಭ್ಯತೆ ತಾನ್ಯೇವ ಸಂತಿ ಚಾಪ್ರತ್ಯಕ್ಷಾಣಿ. ಸತಾಂ ಚ ರೂಪಾಣಾಂ ಅತಿಸನ್ನಿಕರ್ಷಾತ್ ಅತಿವಿಪ್ರಕರ್ಷಾತ್ ಆವರಣಾತ್ ಕರಣದೌರ್ಬಲ್ಯಾತ್ ಮನೋ ಅನವಸ್ಥಾನಾತ್ ಸಮಾನಾಭಿಹಾರಾತ್ ಅಭಿಭಾವಾತ್ ಅತಿಸೌಕ್ಷ್ಮ್ಯಾಚ್ಚ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಾನುಪಲಬ್ಧಿಃ. ತಸ್ಮಾದಪರೀಕ್ಷಿತಮೇತದ್ ಉಚ್ಯತೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಮೇವಾಸ್ತಿ ನಾನ್ಯದಸ್ತಿ ಇತಿ. ಶ್ರುತಯಶ್ಚೇತ ನ ಕಾರಣಂ ಯುಕ್ತಿವಿರೋಧಾತ್ ಆತ್ಮಾ ಮಾತುಃ ಪಿತುರ್ವಾ ಯಃ ಸೋಪತ್ಯಂ ಯದಿ ಸಂಚರೇತ್ ದ್ವಿವಿಧಂ ಸಂಚರೇದಾತ್ಮ ಸರ್ವೇ ವಾ ಅವಯವೇನ ವಾ ಸರ್ವಶ್ಚೇತ್ ಸಂಚರೇನ್ ಮಾತುಃ ಪಿತುರ್ವಾ ಮರಣಂ ಭವೇತ್. ನಿರಂತರಂ ನಾವಯವಃ ಕಶ್ಚಿತ್ ಸೂಕ್ಷ್ಮಸ್ಯ ಚಾತ್ಮನಃ. ಬುದ್ಧಿರ್ಮನಶ್ಚ ನಿರ್ಣೀತೇ ಯಥೈವಾತ್ಮಾ ತಥೈವತೇ ಯೇಷಾಂ ಚೈಷಾಂ ಮತಿಸ್ತೇಷಾಂ ಯೋನಿರ್ನಾಸ್ತಿ ಚತುರ್ವಿಧಾ. ವಿದ್ಯಾತ್ ಸ್ವಾಭಾವಿಕಂ ಷಣ್ಣಾಂ ಧಾತೂನಾಂ ಯತ್ ಸ್ವಲಕ್ಷಣಂ ಸಂಯೋಗೇ ಚ ವಿಭಾಗೇ ಚ ತೇಷಾಂ ಕರ್ಮೈವ ಕಾರಣಂ. ಅನಾದೇಶ್ಚೇತನಾ ಧಾತೋರ್ನೇಷ್ಯತೆ ಪರನಿರ್ಮಿತಿಃ ಪರ ಆತ್ಮಾ ಸಚೇದ್ಧೇತುರಿಷ್ಟೋಸ್ತು ಪರನಿರ್ಮಿತಿಃ. ನ ಪರೀಕ್ಷಾ ನ ಪರೀಕ್ಷ್ಯಂ ನ ಕರ್ತಾ ಕಾರಣಂ ನ ಚ ನ ದೇವಾನರ್ಷಯಃ ಸಿದ್ಧಾ ಕರ್ಮ ಕರ್ಮ ಫಲಂ ನ ಚ. ನಾಸ್ತಿ ಕಸ್ಯಾಸ್ತಿ ನೈವಾತ್ಮಾ ಯದೃಚ್ಛೋಪಹತಾತ್ಮನಃ ಪಾತಕೇಭ್ಯ ಪರಂ ಚೈತತ್ ಪಾತಕಂ ನಾಸ್ತಿಕಗ್ರಹಃ. ತಸ್ಮಾನ್ ಮಥಿಂ ವಿಮುಚ್ಯೈತಾಂ ಅಮಾರ್ಗ ಪ್ರಸೃತಾಂ ಬುಧಃ ಸತಾಂ ಬುದ್ಧಿ ಪ್ರದೀಪೇನ ಪಶ್ಯೇತ್ ಸರ್ವಂ ಯಥಾ ತಥಂ. ದ್ವಿವಿಧಮೇವ ಖಲು ಸರ್ವಂ ಸಚ್ಚಾಸಚ್ಚ ತಸ್ಯ ಚತುರ್ವಿಧಾ ಪರೀಕ್ಷಾ ಆಪ್ತೋಪದೇಶಃ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ಅನುಮಾನಂ
युक्तिश्चेति आत्तास्तावत् रजस्तमोभ्यां निर्मुक्ता तपोज्ञानबलेन ये येषां त्रिकालममलं ज्ञानमव्याहतं सदा आप्ताः शिष्टा विबुद्धास्ते तेषां वाक्यमसंशयं सत्यं वक्ष्यन्ति ते कस्मादसत्यं नीरजस्तमाः आत्मेन्द्रियमनोर्थानां सन्निकर्षात् प्रवर्तते व्यक्ता तदात्वेया बुद्धिः प्रत्यक्षं सा निरुच्यते प्रत्यक्षपूर्वं त्रिविधं त्रिकालं चानुमीयते वह्निर्निगूढो धूमेन मैथुनं गर्भदर्शनात् एवं व्यवस्यन्त्यतीतं बीजात् फलमनागतं दृष्ट्वा बीजात् फलं जातमिहैव सदृशं बुधाः जलकर्षणबीजर्तु संयोगात् सस्यसंभवः युक्तिषड्धातु संयोगात् गर्भाणां संभवस्तथा मध्यमन्थनमन्थानसंयोगाद् अग्निसंभवः युक्तियुक्ता चतुष्पादसम्पद्व्याधीन्निबर्हणी बुद्धिः पश्यति या भावान् बहुकारणयोगजान् युक्तिस्त्रिकाला सा ज्ञेया त्रिवर्गः साध्यते यया तत्र आप्तागमस्तावद्वेदः यश्चान्योऽपि कश्चिद्वेदार्थात् अविपरीतः परीक्षकैः प्रणीतः शिष्टानुमतो लोकानुग्रहप्रवृत्तः शास्त्रवादः स च आप्तागमः आप्तागमात् उपलभ्यते दानतः पो यज्ञसत्याहिंसब्रह्मचर्याणि अभ्युदय निःश्रेयसकराणीति न चानतिवृत्तसत्त्वदोषाणाम् अदोषैरपुनर्भवो धर्मद्वारेषु उपदिश्यते धर्मद्वारावहितैश्च व्यपगतभयरागद्वेषलोभमोहमानैः ब्रह्मपरैराप्तैः कर्मविद्भिरनुपहतसत्त्वबुद्धिप्रचारैः पूर्वैः पूर्वतरैः महर्षिभिः दिव्यचक्षुभिः दृष्टोपदिष्टः पुनर्भव इति व्यवस्येदेवम् प्रत्यक्षमपि चोपलभ्यते मातापित्रोर्विसदृशान् अपत्यानि तुल्यसम्भवानां वर्णस्वरकृतिसत्त्वबुद्धिभाग्यविशेषाः प्रवरावरकुलजन्म दास्यैश्वर्यं सुखासुखमायुः आयुषो वैषम्यम् इह कृतस्यावाप्तिः अशिक्षितानां च रुदितस्तनपानहासत्रासादीनां प्रवृत्तिः लक्षणोत्पत्तिः कर्मसादृश्ये फलविशेषः मेधा क्वचित् क्वचित् कर्मण्यमेधा जातिस्मरणम् इहागमनमितश्च्युतानामिति समदर्शने प्रियाप्रियत्वम् अत एवानुमीयते यत् स्वकृतपरिहार्यमविनाशि पौर्वदैहिकं दैवसंज्ञकमानुबन्धिकं कर्म तस्यैतत् फलम् इतश्चान्यद् भविष्यतीति फलाद् बीजमनुमीयते फलं च बीजात् युक्तिश्चेषा षड्धातुसमुदायाद् गर्भजन्म कर्तृकरणसंयोगात् क्रिया कृतस्य कर्मणः फलं नाकृतस्य नाङ्कुरोत्पत्तिरबीजात् कर्मसदृशं फलं नान्यस्मात् बीजात् अन्यस्योत्पत्तिः इति युक्तिः एवं प्रमाणैश्चतुर्भिरुपदिष्टे पुनर्भवे धर्मद्वारेषु अवधीयेत तद्यथा गुरुशुश्रूषायाम् अध्ययने वृतचर्यायां दारक्रियायाम् अपत्योत्पादने भृत्यभरणे अतिथिपूजायां दाने अनविद्यायां तपस्यनसूयां देहवाङ्मानसे कर्मण्यक्लिष्टे देहेन्द्रियमनोऽर्थबुद्धिआत्मपरीक्षायां मनः समाधाविति यानि च अन्यानि एवंविधानि कर्माणि सतामविगर्हितानि स्वर्ग्याणि वृत्तिपुष्टिकराणि विद्यात् तानि आरभेत कर्तुं तथा कुर्वन्निह चैव यशो लभते प्रेत्य च स्वर्गम् इति तृतीया परलोकेशणा व्याख्याता भवति अथ खलु त्रय उपस्तम्भाः त्रिविधं बलं त्रीण्यायतनानि त्रयो रोगमार्गाः
त्रिविधा विषजः त्रिविधमौषधमिति त्रय उपस्तम्भा इति आहारः स्वप्नो ब्रह्मचर्यमिति एभिस्त्रिभिर्युक्तियुक्तैर् उपस्तम्भमुपस्तम्भैः शरीरं बलवर्णोपचयोपचितमनुवर्तते यावदायुः संस्कारात् संस्कारमहितमनुपसेवमानस्य य इहैवोपदेक्ष्यते त्रिविधं बलमिति सहजं कालजं युक्तिकृतं च सहजं यत् शरीरसत्त्वयोः प्राकृतं कालकृतं ऋतुविभागजं वयकृतं च युक्तिकृतं पुनस्तद्यदाहारचेष्टायोगजं त्रीण्यायतनानीति अर्थानां कर्मणः कालस्य चातियोगायोगमिथ्यायोगः तत्रातिप्रभावतां दृश्यानाम् अतिमात्रं दर्शनमतियोगः सर्वशो अदर्शनमयोगः अतिश्लिष्ट अतिविप्रकृष्ट रौद्रभैरवात् अद्भुत द्विष्टबीभत्सन विकृतवित्रासनादि उपदर्शनं मिथ्यायोगः तथा अतिमात्रस्तनितपटहोत्कृष्टादीनां शब्दानामतिमात्रं श्रवणमतियोगः सर्वशो अश्रवणम् अयोगः परुशेष्ट विनाशोपघात प्रदर्शन भीषणादि शब्दश्रवणं मिथ्यायोगः तथा अतितीक्ष्णोग्र अभिष्यन्दिनां गन्धानाम् अतिमात्रं घ्राणमतियोगः सर्वशो अघ्राणमयोगः पूतिद्विष्टामेध्यक्लिन्नविषपवनकुणपगन्धादिघ्राणं मिथ्यायोगः तथा रसानाम् अत्यादानमतियोगः सर्वशो अनादानमयोगः मिथ्यायोगो राशिवर्ज्येषु आहारविधिविशेषायतनेषु उपदेक्ष्यते तथा अतिशीतोष्णानां स्पृश्यानां स्नानाभ्यङ्गोत्सादनादीनां चात्युपसेवनमतियोगः सर्वशो अनुपसेवनमयोगः स्नानादीनां शीतोष्णादीनां च स्पृश्यानामनानुपूर्व्योपसेवनं विषमस्थान अभिघात अशुचिभूत संस्पर्शादयो च इति मिथ्यायोगः तत्रैकं स्पर्शनमिन्द्रियाणाम् इन्द्रियव्यापकं चेतः समवायि स्पर्शनव्याप्तेर्व्यापकमपि च चेतः तस्मात् सर्वेन्द्रियाणां व्यापकस्पर्शकृतो यो भावविशेषः सो अयमनुपशयात् पञ्चविधस्त्रिविधविकल्पो भवत्यसात्मेन्द्रियार्थसंयोगः सात्म्यार्थो हि उपशयार्थः कर्म वाङ्मनः शरीरप्रवृत्तिः तत्र वाङ्मनः शरीरातिप्रवृत्तिरतियोगः सर्वशो अप्रवृत्तिरयोगः वेगधारणोदीरण विषमस्खलन पतन अङ्गप्रणिधान अङ्गप्रदूषण प्रहारमर्दन प्राणोपरोध संक्लेशनादि शारीरो मिथ्यायोगः सूचकानृता कालकलहाप्रिया बद्धानुपचार परुषवचनादि वाङ्मिथ्यायोगः भयशोकक्रोधलोभमोहमानेर्ष्या मिथ्यादर्शनादिर्मानसो मिथ्यायोगः संग्रहेण चातियोगायोगवर्जं कर्म वाङ्मनः शरीरजमहितमनुपदिष्टं यत्तच्च मिथ्यायोगं विद्यात् इति त्रिविधविकल्पं त्रिविधमेव कर्म प्रज्ञापराध इति व्यवस्येत् शीतोष्णवर्षलक्षणाः पुनर्हेमन्तग्रीष्मवर्षाः संवत्सरः स कालः तत्रातिमात्रस्वलक्षणः कालः कालातियोगः हीनस्वलक्षणः कालायोगः यथा स्वलक्षणविपरीतलक्षणस्तु कालमिथ्यायोगः कालः पुनः परिणाम उच्यते इत्यसात्मेन्द्रियार्थसंयोगः प्रज्ञापराधः परिणामश्चेति त्रयस्त्रिविधविकल्पा हेतवो विकाराणां समयोगयुक्तास्तु प्रकृतिहेतवो भवन्ति सर्वेषामेव भावानां भावाभावौ नानन्तरेण योग योगातियोगमिथ्यायोगान् समुपलभ्येते यथा स्वयुक्त्यापेक्षिणौ हि भावाभावौ त्रयो रोगा इति निजागन्तुमानसाः तत्र निजः शरीरदोषसमुत्थः आगन्तुर्भूतविषवायवग्निसम्प्रहारादिसमुत्थः मानसः पुनरिष्टस्यालाभात् लाभाच्च अनिष्टस्योपजायते तत्र बुद्धिमता मानसव्याधिपरीतेनापि सता बुद्ध्या
हिताहितमवेक्ष्यावेक्ष्य धर्मार्थकामानामहितानाम् अनुपसेवने हितानां चोपसेवने प्रयतितव्यं न ह्यन्तरेण लोके त्रयमेतन् मानसं किञ्चित् निष्पद्यते सुखं वा दुःखं वा तस्मादेतच्चानुष्ठेयं तद्विद्यानां चोपसेवने प्रयतितव्यम् आत्मदेशकुलकालबलशक्तिज्ञाने यथावच्चेति मानसं प्रति भैषज्यं त्रिवर्गस्यान्ववेक्षणं तद्विद्यसेवा विज्ञानम् आत्मादीनां च सर्वशः त्रयो रोगमार्गा इति शाखा मर्मास्थिसन्धयः कोष्ठश्च तत्र शाखा रक्तादयो धातवस्त्वक्च स बाह्यो रोगमार्गः मर्माणि पुनर्बस्थिहृदयमूर्धादीनि अस्थिसन्धयो अस्थिसंयोगास्तत्रोपनिबद्धाश्च स्नायुकण्डराः स मध्यमो रोगमार्गः कोष्ठः पुनरुच्यते महास्रोतः शरीरमध्यं महानिम्नम् आमपक्वाशयश्चेति पर्यायशब्दैस्तन्त्रे स रोगमार्ग आभ्यन्तरः तत्र गण्डपिडक अलजि अपचि चर्मकील अधिमांस मशककुष्ठव्यङ्गादयो विकारा बहिर्मार्गजाश्च विसर्पश्वयथुगुल्म अर्षो विद्रद्यादयः शाखानुसारिणो भवन्ति रोगाः पक्षवध ग्रह अपतानक अर्दित शोषराजयक्ष्म अस्थिसन्धिशूल गुदभ्रंशादयः शिरोहृदय बस्तिरोगादयश्च मध्यममार्गानुसारिणो भवन्ति रोगाः ज्वरातिसार छर्दि अलसक विसूचिक कासश्वासहिक्का आनाः उदर प्लीहादयो अन्तर्मार्गजाश्च विसर्पश्वयथुगुल्म अर्षो विद्रद्यादयः कोष्ठानुसारिणो भवन्ति रोगाः भिषक्छद्मचराः सन्ति सन्त्येके सिद्धसाधिताः सन्ति वैद्यगुणैर्युक्तास्त्रिविधाभिषजो भुवि वैद्यबाण्ढौषधैर्पुस्तैः पल्लवैरवलोकनैः लभन्ते ये भिषक्शब्दमाज्ञास्ते प्रतिरूपकाः श्रीयशोज्ञानसिद्धानां व्यपदेशादतद्विधाः वैद्यशब्दं लभन्ते ये ज्ञेयास्ते सिद्धसाधिताः प्रयोगज्ञानविज्ञानसिद्धिसिद्धा सुखप्रदाः जीविताभिसरास्ते स्युर्वैद्यत्वं तेष्वस्थितमिति त्रिविधमौषधमिति दैवव्यपाश्रयं युक्तिव्यपाश्रयं सत्त्वावजयश्च तत्र दैवव्यपाश्रयं मन्त्रौषधि मणिमङ्गल बलि उपहार होमनियम प्रायश्चित उपवास स्वस्त्ययन प्रणिपात गमनादि युक्तिव्यपाश्रयं पुनराहार औषधद्रव्याणां योजना सत्त्वावजयः पुनरहितेभ्यो अर्थेभ्यो मनोनिग्रहः शरीरदोषप्रकोपो खलु शरीरमेवाश्रित्य प्रायशः त्रिविधमौषधमिच्छन्ति अन्तःपरिमार्जनं बहिर्परिमार्जनं शस्त्रप्रणिधानं चेति तत्रान्तःपरिमार्जनं यदन्तः शरीरमनुप्रविश्य औषधमाहारजातव्याधीन् प्रमार्ष्टिः यत् पुनर्बहिः स्पर्शमाश्रित्याभ्यङ्गस्वेदप्रदेहपरिषेकोन्मर्दनाद्यैः आमयान् प्रमार्ष्टि तद्बहिःपरिमार्जनं शस्त्रप्रणिधानं पुनश्छेदनभेदनव्यधनधारणलेखन उत्पाटन प्रच्छन सीवनैषण क्षारजलौकसश्चेति प्राज्ञो रोगो समुत्पन्ने बाह्येनाभ्यन्तरेण वा कर्मणा लभते शर्म शस्त्रोपक्रमणेन वा बालस्तु खलु मोहाद्वा प्रमादाद्वा न बुध्यते उत्पद्यमानं प्रथमं रोगं शत्रुमिवाबुधः अणुर्हि प्रथमं भूत्वा रोगाः पश्चाद्विवर्धते सजातमूलो मुष्णाति बलमायुश्च दुर्मतेः न मूढो लभते संज्ञां तावद्यावन्न पीड्यते पीडितस्तु मतिं पश्चात् कुरुते व्याधिनिग्रहे अथ पुत्रांश्च दारांश्च ज्ञातीश्चाहूय भाषते सर्वस्वेनापि मे कश्चित् भिषगानीयतामिति तथाविधं च कः शक्तो दुर्बलं व्याधिपीडितं कृशं क्षीणेन्द्रियं दीनं
परित्रातुं गतायुषं सत्रातारमनासाद्य बालस्य जति जीवितं गोधालाङ्गूलबद्धेवा कृष्यमाणा बलीयसा तस्मात् प्रागेव रोगेभ्यो रोगेषु तरुणेषु वा भेषजैः प्रतिकुर्वीत य इच्छेत् सुखमात्मनः हेषणाः समुपस्तम्भा बलं कारणमामयाः तिस्रेषणीये मार्गाश्च भिषजो भेषजानि च त्रित्वेनाष्टौ समुद्दिष्टाः कृष्णात्रेयेण धीमता भावा भावेश्वसक्तेन येषु सर्वं प्रतिष्ठितम् इत्यग्निवेशकृते तन्त्रे चरकप्रतिसंस्कृते श्लोकस्थाने तिस्रेषणीयो नाम एकादशोऽध्यायः।